आणि दारी निगारे निजामा आमचे जवळ सप्तक जाता काय ना मांद्र्या तो अखंड भावी म्हणजे अखंड अख्ख्या एका मांद्र्या गांवान सप्तक आमचो जाता तेन्ना आमी सगळे भावीक आसता. तशेंच आमचे 7 पार पयलो साळगांवकार, दुसरो 4 इंचो, 3 नंबर आमचे हे मध्यम आसकार, 4 नंबर आसकावडेकार, 5 नंबर देवळी 5वो पार, 6वो जुनासकार आणि 7वो आमचे. आणि अखंड भजन असता हे अखंड भजन असता. दांडोसवाड्यासून सबंद रस्त्यान नाचत गाजत तो पार आमी आमचो विठोबा रखमीन व्हरता मेळत आमचो. तुमचो 4 इंचो पार. 4 इंचो. आणि आमचे साधारण 10:30 भजन आमचे सुरू जाता देवळाकडे. भगवतीच्या देवळाकडे सप्तेश्वर भगवती प्रसन्न. आणि हे सगळे पार ते असतात ते भजन चालू पार असता. 5 भजनां असता. आणि ही भजन आता तुमची किती दीस असता ही देवळान चालू आती? 7 दीस. 6 तारखेक सुरू जाल्या. हे चालू तुमची ही भजन? 6 तारीख सुरू झाला. 8 तारखेक म्हणजे फाल्यां 12 तारीख 13 तारीख सांजेच्या संग सोंपताला सबंद ही भजन. म्हणजे आरती जावन तीर्थ प्रसाद वाटून मागीर समाप्ती. निधान विठ्ठल निरंतर विठ्ठल निधान विठ्ठल निरंतर विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल